नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण पाहणार आहोत सणासाठी आणि रोज काढण्यासाठी सुंदर सोप्या आकर्षक रांगोळ्या। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। अशा सुंदर सुंदर कलाकृती पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि हो बेल आयकॉनची घंटा आहे तीही दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल मी व्हिडिओ कधी अपलोड केलेला आहे।